आज आपल्याला करायची आहे पुरणपोळी। त्याच्यासाठी साहित्य अर्धा किलो डाळ आणि तांब्याभर पाणी टाकायचं। पेटवते मी गॅस। आता हे पाणी गरम झालं का थोडं, मग डाळ तवर आपण डाळ धुवून घ्यायची। डाळ धुते आता। गेली डाळ धुवून। आता झालंय पाणी गरम। आता हे पाणी गरम झालं, आता टाकते ही डाळ। झाली डाळ टाकून। डाळ शिजते आपल्याला। आता आपण पीठ मळून घेऊ। आता घेते पीठ गाळायला। घरातलं पीठ बी घेतलं तर चालेल, गव्हाचं। आणि थोडा मैदा टाकायचं त्याच्यात लागलंच तर। हे पीठ गाळून घेते तर डाळ शिजते तर। जास्त घासून गाळायचं नाही, आदर आदर गाळायचं, कारण की ते कोंडा राहतो ना त्याच्यात। आता गायला गेलं हे पीठ माझं औषधवर। आता याला मळून घेते मी। थोडंसं मीठ टाकते त्याच्यात, जास्त बी मीठ टाकावं लागत नाही, खारं होऊन जातं। हळद म्हणजे चांगल्या दिसत्या बा आहेत नाही, कलर येतो ते येतो, थोडीशी टाकली आहे। आता असं करून घेते पिठाला, चांगलं कालवून घेते। आता थोडंसं तेल टाकते मी मळायला, पीठ मळते आता। हाताला चिपलं का तेल टाकायचं थोडं हाताला लावायला, मग ते चिपकत नाही। पुरणाच्या पोळींचं पीठ थोडं नरम मळायचं झालं। आता त्याला आता झाकून झुकून ठेवून द्यायचं। थोडंसं घ्यायचा कपडा घ्यायचा, त्याच्यावर टाकून द्यायचा, ओला करून झाकून द्यायचं। थोडंसं भिजलं का हे टाकते आता पाणी त्याच्यावर। बस आता अर्धा तास राहू देते। 4-5 शिट्ट्या झाल्या आता। घेतल्या, डाळ शिजून गेली पा। हे पा ही शिजून गेली सगळी डाळ। आता पाणी काढते। पाणी निसरलं का मग ती चाळणमध्ये टाकायची पुरणाची। हे पाण्याची आमटी करायची। आता असं गाळायचं पुरण। या अशा प्रकारची गाळून घ्यायची गाळणीने। आता झालं हे गाळून। आता याच्यात टाकते वेलदोडा, इलायची पावडर टाकते आता याच्यात, आणि ही साखर टाकते। एक पावशेर डाळ, पावशेरभर साखर कमी घ्यायची बा, सपाट।
आता हे हलवून घ्यायचं. हलवा एक मिश्रण करून घ्यायचं चांगलं. आता गरम करायला ठेवते. साखर आपण आता गरम करायला ठेवायचं. चांगलं उद्यायचं त्याला. थोडा कमी गॅसवर उद्यायचं. जास्त फुल केला का मग जाऊन जाते, ती खाली लागून जाते. चांगलं उद्यायचं घट्ट. साखर पाणी सोडते ना मग. झाले आता ही डाळ. झाले आता घट्ट झाले. आता हिला उतरवून घ्यायचं. थंडी होऊ द्यायची. असं एकदम घट्ट होते तोवर होऊ द्यायचं तिला. गार होऊ देते आता थोडीशी. जाऊ दे करा. आता पेटवते गॅस. हे झालं आता पुरण आपलं. आता पोळ्या करायची तयारी. हे झालं पुरण गार. आता हे तूप लावायला. आणि आता हे अशा प्रकारचे लोहे भरायचे आपण. हे असे लोहे भरायचे त्याच्यात. हे असं चांगलं तोंड दाबून घ्यायचं. याचं पुरण बाहेर निघू द्यायचं नाही. असं दाबायचं. एक चाळी पोळी पुरणाची. एक चाळ लाटून घ्यायचं. असं असं करायचं त्याला. अशी अशी झटकून घ्यायची तिला. खाली तूप लावायचं तव्याला. हे पहा आता. पाहता ये पोळी कशी फुगली.
आता करते हिची गडी. पेपर मध्ये ठेवते तिला. हे झालं आता आपलं पुरणाच्या पोळ्या. या